पर डिस्कशन शुरू होता है आता मतलब प्रोग्राम जो नहीं होता सर्वांना नमस्कार। आज आपल्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयामध्ये अतिथी व्याख्यान माले अंतर्गत मराठी हिंदी इंग्रजी या तिन्ही भाषांचे 3 दिवस व्याख्यानमाला संपन्न होणार आहे। या व्याख्यानमालेची निर्मिती मागे प्रेरणा आहे की आमच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयास यावर्षी 50 वर्ष पूर्ण होत आहे। हे वर्ष सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणून महाविद्यालयात साजरा होत आहे। या निमित्तानं वर्षभर विविध उपक्रम कार्यक्रम विद्यार्थी केंद्रित समाज केंद्रित शिक्षक केंद्रित आणि एकूणच संशोधनाच्या अनुषंगानं विविध उपक्रम संपन्न होत आहेत। त्याचाच एक भाग म्हणून आज अतिथी व्याख्यानमालेचं नियोजन आमच्या महाविद्यालयातील 3 भाषांनी मराठी हिंदी इंग्रजी या 3 भाषा विभागांनी केलेलं आहे। आज आपलं पहिलं सत्र पहिलं पुष्प गुंपणार आहेत अतिथी व्याख्यानमाले अंतर्गत प्राध्यापक डॉक्टर देवीदास फुडेवाड सर मराठी युवा प्रमुख फुलेश्वर महाविद्यालय अंबाजोगाई सरांचं मी स्वागत करतो। या व्याख्यानमालेचे रीतसर उद्घाटक माननीय श्री सय्यद पाशमिया सर सदस्य महाविद्यालय विकास समिती यशवंतराव चव्हाण महाविद्यालय अंबाजोगाई हे 10 वाजता त्यांचं मनोगत व्यक्त करणार आहेत, उद्घाटकीय विचार मांडणार आहेत। या कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर धर्मराज तांदुळजेकर सर। सध्या मराठीचं व्याख्यान संपन्न होणार आहे, त्यानंतर हिंदीचं व्याख्यान आणि इंग्रजीचं व्याख्यान संपन्न होणार आहे आणि एकत्रित अध्यक्ष समारोह महाविद्यालयाचे प्राचार्य धर्मराज तांदुळजी सर करणार आहेत। तरी मी अधिक वेळ न घेता आलेल्या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि आजच्या व्याख्यानास सुरुवात करण्याची विनंती मी प्राध्यापक डॉक्टर देवीदास फुडेवाड सर मराठी युवा प्रमुख फुलेश्वर महाविद्यालय अंबाजोगाई यांना विनंती करतो की आपण आजच्या व्याख्यानमालेस सुरुवात करावी। सर धन्यवाद। सर आवाज येतोय? होय सर येतोय। सर्वप्रथम या व्याख्यानमालेसाठी उपस्थित असलेले सर्व संस्था पदाधिकारी आणि हिंदी मराठी इंग्रजी या भाषा विषयाचे सर्व सहकारी बंधू भगिनी यांचे मी आभार मानतो, कारण व्याख्यानाची सुरुवात मराठी भाषेपासून होते आणि पहिलं पुष्प हे माझ्या हातून गुंफलं जातंय। या कोरोनासारख्या परिस्थितीमध्ये आपण अशा पद्धतीने एकत्र येत आहोत हे खरं तर येत्या काळासाठीचं आव्हान आणि त्याचबरोबर संधी असंही म्हणावे लागेल, कारण वर्गात आपण शिकवत असतो पण आता पाश्चात्य राष्ट्रामध्ये जी संकल्पना आपल्या पूर्वीच होऊ घातली होती की अनेक महाविद्यालये
एकत्रित यायचं आणि एकानेच व्याख्यान घ्यायचं ती पद्धती आता काळारूप आपल्याकडं येणार आहे आणि खरं तर या कोरोनाच्या परिस्थितीनं ती येऊ घातलेली आहे. कारण विद्यापीठाचं धोरण भविष्यामध्ये असंच असण्याची शक्यता आहे की स्थानिकला महाविद्यालय किती आहेत 4, 2, 5 त्या सर्व महाविद्यालयाचा अभ्यासक्रम एकच असतो साधारणतः विषयाचा. त्यामुळं एकाच प्राध्यापकांनी चारही महाविद्यालयामध्ये एकाच वेळी शिकवावं पद्धतीच म्हणजे प्राध्यापक भरती कालांतराने कमी होणारच आहे. आणि अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी पुढे आल्यामुळं की आणखीनच अशा पद्धतीचा वाव शासनाला आणि साधारणतः विद्यापीठ व्यवस्थापनाला मिळणार आहे. असो आपण आपला जो व्याख्यानमालेचा विषय आपण सुरुवात केलेला आहात त्यामुळं मी सर्वप्रथम आपल्या विभागाला शुभेच्छा देतो आणि आपले पुनश्चे आभार मानतो आणि माझ्या विषयाला खऱ्या अर्थाने सुरुवात करतो. साधारणतः मराठी इंग्रजी आणि हिंदी हे तिन्ही विषय एकत्र येऊन ही व्याख्यानमाला करत आहेत आणि या व्याख्यानमालेसाठी मराठी भाषेचा विषय कृती वर्षासाठी असलेला पाश्चात्य साहित्य विचार हा विषय माझ्यासाठी दिलेला आहे. खरं म्हणजे पाश्चात्य साहित्य विचार या शब्दाचा भ्रम मी सर्वप्रथम आपल्या समोर उलगडून दाखवतो. कारण पाश्चात्य म्हटलं की आपल्याला खूप अवघड वाटतं, पाश्चात्य म्हटलं की खूप काहीतरी आपल्यापेक्षा वेगळं आहे असं वाटायला लागतं आणि मग हिंदी वेगळी मराठी वेगळी आणि त्याच्या पलीकडे इंग्रजी तर आणखीनच वेगळी अशा पद्धतीनं वेगवेगळ्या अंगाने आपण आपल्या विषयाकडे पाहत असतो. पण हिंदी इंग्रजी मराठी या तिन्ही साहित्य विषयाच्या अनुषंगाने हा साहित्य विचार अत्यंत महत्वाचा आहे. केवळ साहित्य म्हटलं की मराठी साहित्य, केवळ साहित्य म्हटलं की इंग्रजी साहित्य, केवळ साहित्य म्हटलं की हिंदी साहित्य आणि काहीतरी वेगळं आपल्याकडं या सगळ्या साहित्याला आणि विषयासाठी वेगवेगळी नावंही ठेवून दिलेली आहेत. म्हणजे मराठी ही माय आहे, हिंदी ही काय आहे मावशी आहे आणि इंग्रजी ही बाहेरून आलेली आहे अशाही पद्धतीने आपण म्हणतो. पण साधारणतः साहित्य जे आहे या साहित्याला वेगवेगळे पद्धतीचे आयाम किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करणं चुकीचं आहे. कारण साहित्य म्हटलं की साहित्यच असतं, मग ते हिंदी असो मराठी असो इंग्रजी असो किंवा भारतीय असो किंवा पाश्चात्य असो. कारण याच्या पाठीमाग साहित्य निर्मितीच्या पाठीमाग जी भावना आहे ती अत्यंत महत्वाची असते. कारण की भावभावना कल्पना ह्या ज्या आहेत ह्या सर्वांच्या सारख्याच आहेत. मग ते इंग्रजी बोलणारा माणूस असो हिंदी बोलणारा असो किंवा मराठी बोलणारा असो किंवा पाश्चात्य राष्ट्रातला असो कुठलाही व्यक्ती असला तरी सुद्धा त्याच्या मनातील ज्या भावभावना असतात ह्या भावभावना ह्या सारख्याच असतात. त्यातल्या कल्पना ज्या असतात कल्पकता जी असते ती सारखीच असते. म्हणून की आपल्याला साहित्य या शब्द हा जो शब्द आहे हे सर्वांसाठी व्यापक अर्थाने आपण वापरलेला आहे. केवळ आणि केवळ अभ्यासाच्या सोयीसाठी आपण हा भाषेचा हिंदी भाषा इंग्रजी भाषा किंवा मराठी भाषा अशा पद्धतीने आपण त्याची व्यवस्था केलेली आहे. कारण कल्पना ही सर्वांची सारखी असते. कारण कल्पनेच्या जोरावरच म्हणजे पाश्चात्य राष्ट्रापासून ते भारतीय प्राचीन परंपरेपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या ग्रंथांची निर्मिती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला झालेली जाणवते. म्हणून की साहित्य हे साहित्यच असतं, त्यात वेगळेपण आपल्याला कशाच पद्धतीचं सांगता येत नाही. कारण की आपल्याकडे जे साहित्य म्हणतो त्या साहित्य संकल्पनेचा अर्थ सर्व भाषांमध्ये सारखाच आहे. म्हणून म्हटलं की मी व्यवस्था आहे ही. म्हणून आपण की भारतीय साहित्य म्हटलं की खूप चांगलं आहे
किंवा भारतीय साहित्य म्हटलं की सोपं आहे आणि पाश्चात्य साहित्य म्हटलं की खूप अवघड आहे. खरं तर हा अभ्यास मंडळ व्यवस्थेचाच प्रश्न आहे की बऱ्याच वेळ चर्चाही आपली झालेली आहे की भारतीय आणि पाश्चात्य हे काय वेगळे. व्याख्या भारतीयांनी सांगितलेली सांगायची आणि पाश्चात्यांनी सांगितलेली सांगायची, फरक इतकाच आहे. कारण दोन्हीमध्ये भावभावना आहे, दोन्हीमध्ये कल्पकता आहे, दोन्हीमध्ये अर्थपूर्णता आहे, दोन्हीमध्ये दोन्हीचाही आकृतीबंध जवळपास सारखाच आहे. कविता कशी निर्माण होते ते तेच सांगत आहेत, कारण की तेही माणसंच आहेत, आपणही माणसंच आहोत, आपल्याही भावना आहेत, त्यांनाही भावना आहेत. कारण आपण हसतो म्हणजे वेगळं काही हसत नाही, आपण रडतो म्हणजे वेगळं काही रडतो असं नाही, किंवा आपलं दुःख आपलं काही वेगळं आहे असं नाही. म्हणजे इंग्रजीचं वेगळं दुःख आणि मराठीचं वेगळं दुःख, पाश्चात्यांचं वेगळं दुःख आणि भारतीयांचं वेगळं दुःख, अशा प्रकारचं काही होत नाही. त्यामुळं की सर्वांच्या भावना सारख्या असतात तर साहित्य मग वेगळं का. साहित्यामध्ये असणारे वेगवेगळे आयाम जे अलीकडच्या काळात पाडले चालले, तुकडे चिरफाड केली चालली, आपण पाहतोय की इकडे अर्ध्या व्याख्या टाकायच्या, तिकडे व्याख्या अर्ध्या टाकायच्या, ही व्यवस्था म्हणून झाली. पण विद्यार्थ्यांना हा विषय समजून घेत असताना अत्यंत कठीण पद्धतीनं हा विषय हाताळावा लागतो. आणि सांगणाऱ्याला सुद्धा की अर्धवट सांगायचं आता आणि पुढच्या सत्रात अर्धवट सांगायचे, अशा पद्धतीने होतं. आणि विद्यार्थ्यामध्ये भ्रम निर्माण होतो की भारतीय साहित्य काहीतरी वेगळं आहे आणि पाश्चात्य साहित्य काहीतरी वेगळं आहे. म्हणून की या पद्धतीनं मात्र असं काही वेगळं नाही, केवळ व्यवस्था या पद्धतीनं आपण या साहित्याकडे पाहतो. म्हणून मग साहित्य या संकल्पनेकडे आपला वळता येतं. साहित्य मी म्हटलं की साहित्य साहित्यच असतं, साहित्याला काही वेगळे पण अशा पद्धतीनं आपला म्हणता येत नाही, भारतीय वेगळं पाश्चात्य वेगळं. पण साहित्य म्हणजे ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना उलगडून दाखवत असताना आपला साहित्य नेमकं कशाला म्हणायचं. आपण म्हटलं भारतीय साहित्य, पाश्चात्य साहित्य, हिंदी साहित्य, इंग्रजी साहित्य आपण म्हटलं, पण साहित्य या अर्थात शब्दाचा अर्थ वस्तुनिष्ठ पद्धतीनं सहहित, सह अधिक हित, ज्या ज्या लेखनातून ज्या ज्या लेखनातून दुसऱ्याचं हित साधलं जात, हित साधणे, दुसऱ्यांना उपदेश करणे, दुसऱ्यांना मार्गदर्शन करणे, इतरांना जगण्याची दिशा दाखवणे, हे ज्या ज्या लेखनातून घडतं त्याला साहित्य म्हणायचे. साधारणतः साहित्य हा शब्द ढोबळमानाने आपण जेव्हा मांडतो तेव्हा तो अर्थ साहित्य म्हणजे काहीतरी वस्तू आहे का, म्हणजे बाजारातली वस्तू आपण खरेदी करतो त्याला एक साहित्य म्हणतो. शेतीसाठी साहित्य खरेदी करतो किंवा शेतीचं साहित्य म्हणजे नांगराचं साहित्य आहे, कुळपणीचं साहित्य आहे, किंवा घरामध्ये स्वयंपाकाचं सुद्धा आपण साहित्य म्हणतो, मग ह्याला साहित्य म्हणायचं का. मग हा अर्थ या ठिकाणी आपल्याला अभिप्रेत नाही. मग कोणता अर्थ अभिप्रेत आहे? आपल्याला अपेक्षित असलेला, अभिप्रेत असलेला जो अर्थ आहे तो म्हणजे ललित साहित्य. म्हणजे कुठल्याही भाषेचा अभ्यास करताना आपला साहित्य हा शब्द ललित साहित्य या साहित्याकडे घेऊन जातो. म्हणजेच कथा, कविता, कादंबरी, नाटक, चरित्र, आत्मचरित्र हे जे प्रकार आहेत याला आपण ललित साहित्य असं म्हणतो. आता मग साहित्य वेगळं त्यामध्ये याच्यामध्ये आणि पुन्हा शास्त्र आलं. साहित्य शास्त्र म्हणजे कथा, कविता, कादंबरीला आपण साहित्य म्हणतो, पण शास्त्र हा शब्द या ठिकाणी जोडलेला आहे. म्हणजे शास्त्र या शब्दाचा अर्थ इथं केवळ आणि केवळ साहित्य कसं लिहावं, साहित्य कसं वाचावं याच्याशी निगडीत आहे. साहित्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे, कोणकोणत्या वेगवेगळ्या हेतूचे वेगवेगळे जे पदर असतात ते पदर आपण कसे ओळखायचे आणि वाचून साहित्य कशा पद्धतीने लिहायचं या संबंधीची चर्चा शास्त्राच्या अनुषंगाने साहित्याला लागू होते.
या ठिकाणी साहित्य शास्त्राचा जो अर्थ आहे तो भौतिक शास्त्र रसायन शास्त्र असा नाही घ्यायचा आणि असं घेतणं अपेक्षित नाही. कारण कुठल्याही वस्तूच्या निर्मितीच्या मागे शास्त्र असत. कुठल्याही एखाद्या घटना घडण्याच्या पाठीमाग एक एक प्रकारचं शास्त्र असतं. म्हणून साहित्य लिहिण्याच्या पाठीमागे काहीतरी आहे, ते म्हणजे ते एक शास्त्र आहे. म्हणजे साहित्य कसं लिहावं, साहित्य कसं वाचावं. म्हणजे आपण जर विज्ञानाकडलं साहित्य घेतलं त्यात फरक आहे. कारण आपलं साहित्य हे सूचकता सूचनेला किंवा अनेक अर्थाला महत्व देत. तर विज्ञान याची जी भिस्त असते ते अनुभवावर आणि तर्कावर असते. तर्क आणि अनुभव या पद्धतीनं शास्त्र चालायला लागते. कारण अनेक अर्थता म्हणजे जळात पाय टाकूनही बसला असला अवदुंबन. असला म्हणजे कसला, त्याच्यावर प्रचंड वादंग झालं. असला म्हणजे कसला, कोण तो, अनेक अर्थता, तो कोण आहे याच्यावरही खूप चर्चा झाल्या. मग अनेक समीक्षकांनी त्याचं त्या असला म्हणजे कसला कसला याचा उलघडा करण्याचा प्रयत्न अनेक अभ्यासकांनी समीक्षकांनी केला. म्हणजे तो औदुंबर म्हणजे तो वटवृक्ष आहे, तो नदीच्या काठावरती आहे आणि तो काय त्याच्या पारंब्या आहे ते तो पाण्यामध्ये त्या खेळत आहे. ते पाय तरी त्यात टाकून ठेवलं बसला, असा एक अर्थ घेतला. घेतला दुसरा अर्थ असा घेतला, तो ऋषीमुनी आहे, तो नदीच्या काठावरती पाण्यात पाय सोडून तपस्या करत बसलेला आहे. अशा पद्धतीने अर्थ घेतला गेला. तर काही लोकांनी असा तर्क काढला की तो प्रियकर आहे आणि तो काय करतोय नदीच्या काठावरती आपले पाय पाण्यात सोडून प्रियशीची वाट बघत तपस्या करत बसलेला आहे. म्हणजे पहा की साहित्य हे अनेक अर्थ देतो. साहित्याचं गमकच ही आहे, एकाच वेळी अनेक अर्थ तुमच्या समोर ठेवायचे आणि तुमचं मनोरंजन करत करत उद्बोधन करायचं. मनोरंजन करत करत उद्बोधन करत. साहित्याचा मुख्य हेतूच आहे केवळ उद्बोधन नाही. उद्बोधन म्हणजे आपण मग तिकडं आपल्याकडे भरपूर वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य उपलब्ध आहे केवळ उद्बोधनासाठी. मात्र या ठिकाणी साहित्य हे दोन्ही अंगाने चालतं. उद्बोधन प्रबोधन हे करत करत आपलं मनोरंजन करण्याचं काम या ठिकाणी ते करत असतं. म्हणून जळात पाय टाकून बसला असला अवदुंबर म्हणजे एकाच ओळीचे अनेक ठेवण्याचे काम या ठिकाणी साहित्याच्या माध्यमातून होतं. मात्र एकाच वेळी अनेक अर्थ विज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणजे धूर पाहून तो अग्नीचा अनुमान हे विज्ञान काढतं. म्हणजे धूर लांब दिसतोय म्हणजे 100% काय आहे, तो कुठेतरी आग लागलेली आहे हा अनुमान त्या ठिकाणी आपल्याला काढता येतो. म्हणून तो त्या ठिकाणी तो अनुमान आणि त्यातून वस्तुनिष्ठता काहीतरी जळते हे तिथं सिद्ध होतं. मात्र साहित्यामध्ये नेमकं काय आहे ते मात्र आपल्याला नेमकेपणाने सांगता येत नाही. म्हणून विज्ञानाची भाषा त्यामध्ये वेगळेपण आहे. साहित्याची कल्पकता, साहित्यामधली भावभावना, साहित्यामध्ये एक अर्थता म्हणजे ही जी आहे की काही काळ तरी आनंद देऊन जाते. साहित्याचा जो उपदेश आहे तो कशा पद्धतीचा सांगितला गेलाय, तो कॅप्सूल गोळी सारखा. म्हणजे की साधारणतः आपण एक कोटर शुगर कोटर गोळी आपण घेतो आणि ती तोंडात टाकल्यानंतर काही वाटत नाही, पोटात गेल्यानंतर काही वाटत नाही, ती कडू लागत नाही. मात्र पोटात गेल्यानंतर ती तिचा परिणाम दाखवायला लागते आणि आपल्यातील विकार दूर करत. वाचताना आनंद देत पण नंतर त्याचा परिणाम सुरू होतो. तो नंतरच्या काळामध्ये आपल्याला कि कसं जगावं, कसं वागावं, कसं बोलावं या संबंधी
त्यांना आपल्याला दिसून येतं. म्हणून शास्त्र काय असतं हे सांगण्याचा हेतू की साहित्य म्हणजे काय, शास्त्र म्हणजे काय, या अंगाने आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला विवेचन करता येतं. म्हणजे फुलाची फुलराणी होते, म्हणजे साधं फुल आपला दिसतं, आपण दूर निघून जातो, आपण त्याकडे लक्ष देत नाही, पण कवी कलावंत हा त्याला फुलराणीची उपमा देतो. म्हणजे ही आहे ताकद साहित्याची. शास्त्रामध्ये मात्र फुलाचं शवविच्छेदन होतं, म्हणजे एक फुल आणलं जातं आणि त्याच्या पाकळ्या, पुमंग, त्याचे पुकेश्वर हे सगळे सगळे तुकडे तुकडे करतात आणि त्याच त्यामध्ये त्याचे गुणधर्म काय, त्याची वैशिष्ट्य काय आहे, या पद्धतीने त्याचं शवविच्छेदन होतं, त्याच्याकडे भावनेनं पाहिलं जात नाही. कलावंत मात्र त्या फुलाची फुलराणी करतो, ही ताकद साहित्याची आहे. मग हे साहित्य कुठलंही असं, मी म्हटलं की तुम्हाला की याच्यामध्ये पाश्चात्य आणि भारतीय असं काही बांध टाकलेलं नाही. साहित्य माणूस आला की तो माणूस, मग पृथ्वी तलावर सगळे सारखीच माणसं आहेत, सगळ्याच माणसांच्या भावभावना ह्या सगळ्या सारख्याच आहेत, सगळ्याच माणसाची विचार करण्याची क्षमता सारखीच आहे, सर्वच माणसांचा मेंदू सारखाच आहे, त्याला दुःख, त्याच्या वेदना, त्याचं हास्य हे सगळे हे सारखंच असतं. म्हणून साहित्य हे सुद्धा सर्वांसाठी सारख्याच पद्धतीचं असतं. म्हणून साहित्य निर्मिती ही जी प्रक्रिया आहे, या निर्मिती प्रक्रियेमध्ये भाषा कुठलीही आडवी येत नाही, कुठल्याही भाषेचा अडसर आपल्याला या ठिकाणी दिसून येत नाही. म्हणून साहित्य हे एक प्रकारे मानवी जीवनाच्या समृद्ध अशा एका परंपरेचा वारसा जपत असतं आणि त्या वारशाच्या माध्यमातून आपण आपलं जीवन हे परंपरेनं जसं जगतो, तसं आधुनिक काळात हे वेगळ्या अंगाने आपल्याला जगत असताना दिसून येतं. साधारणतः प्राचीन अभ्यासकांनी, म्हणजे साधारणतः आपण जे पौराणिक म्हणतो, या अभ्यासकांनी साहित्याच्या ज्या व्याख्या आपल्याला केलेल्या आहेत त्याच पद्धतीनं आधुनिक काळामध्ये सुद्धा वेगवेगळ्या अभ्यासकांनी व्याख्या आपल्याकडे केलेल्या आहेत. म्हणजे पौराणिकांनी काव्याला मानवी देहाची उपमा दिली पहा, आणि शरीर आणि आत्मा या परिभाषेत काव्याचे वर्णन करणारा विचार त्यांनी पुढे आणला आणि त्यातून साहित्य म्हणजे काय अशा वेगवेगळ्या व्याख्या आपल्याला पुढे आलेल्या दिसून येतात. त्यामध्ये कालिदासांची व्याख्या आहे, भामाची आहे, शब्दार्थ सहित काव्यम वगैरे वगैरे. कारण की शब्द आणि अर्थ उगच काहीतरी लिहिणं त्याला काव्य म्हणायचं नाही. शब्द जे आहे त्या शब्दाला अर्थपूर्णता असली पाहिजे, शब्दाला अर्थपूर्णता असली पाहिजे, तरच त्याला साहित्य काव्य म्हणावं, अशा पद्धतीने विचार आपल्याला पुढे येत असलेला जाणवतो. आता पाश्चात्य साहित्य विचार या अनुषंगाने विचार करत असताना आपला काही पाश्चात्यांच्या एक दोन तीन व्याख्या, म्हणजे वर्ड्सवर्थची एक व्याख्या आपल्याकडे आहे पहा, पोएट्री इज द स्पॉन्टेनियस ओव्हरफ्लो ऑफ पॉवरफुल फिलिंग्स. म्हणजे पहा की पोएट्री इज द स्पॉन्टेनियस म्हणजे उत्स्फूर्तपणे जे सुस्त म्हणजे भावनेचा सहज उद्रेक म्हणजे काव्य. अचानकपणे जे जे सुस्त त्याला आपण काव्य म्हणायचं, स्पॉन्टेनियस म्हणजे अचानकपणे. आणि ती उत्संबळ येणाऱ्या भावना असतात, म्हणजे म्हटलं की फुलाची फुलराणी होते. म्हणजे करंदीकर पहा, करंदीकरांना एकदा हॉस्पिटलमध्ये करंदीकर ऍडमिट होते बघ, आणि मग आपला माहित आहे वातावरण हॉस्पिटल मधलं कसं असतं, म्हणजे एकीकडं हा स्टँड लावलेला आहे, ते नळ्या आहेत, साधारणतः दंडामध्ये, हातामध्ये, नाकामध्ये नळ्यात खुसलेले अनेक पेशंट दिसतात, हिरवे हिरवे पडदेही असतात आणि त्यामध्ये फिरणाऱ्या वेगवेगळ्या नर्स असतात, ती व्यवस्था करत असतात.
करत असतात त्या सर्व पेशंटची तेव्हा करंदीकर अलगदपणे डोळे उघडतात. त्यांच्या नाकामध्ये नळी खोचलेली असते. ते कसे कवी कल्पना हे कुठंच थांबत नसते. आणि मग ती नळी खोचलेली असते आणि ती अलगदपणे उद्गारून जातात त्या समोर येणाऱ्या मुलीकडे, एक गुलाबी कळे. त्या गुलाबी कळी कशामुळं? कारण की त्यांचा ड्रेस गुलाबी आहे. हॉस्पिटलमध्ये त्या नर्स असतात ते वेगवेगळे त्यांचे ड्रेस कोड असतात. कुणी पांढरे वापरतात, कुणी गुलाबी वापरतात आणि कोणते वापरतात. म्हणजे एक गुलाबी कळी खोचते नाकात माझ्या रबरी नळी. इथून कविता सुरू होते. म्हणजे कविता कशी सुरू होते? कविता ही सुचते कशी? स्पॉन्टेनियस. पाहिली की सुचली. तो रंग पाहिला की गुलाबी कळीची आठवण झाली आणि तिथून कविता सुरू झाली. बालकवींना निसर्गात गेले अशी कविता सुचायचीच नाही. घरात बसून त्यांना कविता कधीच सुचली नाही. आणि आपल्या सर्वांना माहित आहे बालकवीचा कवीचा मृत्यू सुद्धा त्याच प्रसंगातून झाला. कारण रस्त्याच्या कडेने जात जात डोक्यामध्ये अनेक फुलांच्या पाकळ्यांच्या पानांच्या कल्पना, डवलणाऱ्या गवतांच्या कल्पना घेत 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 ते रस्त्याने चालता चालता रेल्वेच्या ट्रॅकवर कधी गेले. रेल्वेने खूप हॉर्न वाजवला पण त्यांना तो काही ऐकू आला नाही. कारण ते कल्पनेच्या त्या वेगळ्या जगामध्ये सामील झाले होते. आणि तो धक्का बसला आणि ते त्यांचा मृत्यू झाला. म्हणजे साधारणतः कवी लेखक जो लेखन करतो त्याला कुठल्या तरी प्रसंग त्याला कारणीभूत असतो आणि त्यातून स्पॉन्टेनियस म्हणजे सहज उद्रेक अचानकपणे एखादी ओळ सुचते आणि तो काव्य करायला बसतो. म्हणजे बालकवी निसर्गात गेल्याशिवाय कविता लिहायची नाही. आणि करंदीकरांचं म्हणजे वेगवेगळे अनेक प्रसंग आहेत. रस्त्याने जाताना त्याने एका मुलाकडे पाहिलं, रे त्या पक्षाला दगड फेकिता फेकिला की झालं संपलं कविता सुरू. म्हणजे एक मुलगा दगड मारतोय. कुठं मारतोय? झाडावरती मारतोय. आणि त्या पक्षाकडे दगड भिरकावतोय आणि त्या मुलाकडे पाहिल्याबरोबर रे त्या पक्षाला दगड फेकिता फेकिला की कवितेला सुरुवात झाली स्पॉन्टेनियस. किंवा ते रस्त्याने जात होते, एका बाजूला रस्त्याच्या कडेला एक पक्षी मरून पडलेला, त्याच्यावर त्यांची कविता जात जात पाहिलं. आता साधारणतः आपण काय करतो? असं काही बघून मरून पडलं की आपण दुरून जातो कारण दुर्गंधी येते. पण कवी कलावंत हा दुरून जात नाही. तो आगीच्याही दुरून जात नाही. तो चटका खातोच. कारण की त्याची जी भावना असते, त्याची जी त्याच्या मनामधली जी जाणून घेण्याची तळमळ असते ती त्याला तिकडं ओढीत घेऊन जाते. आणि करंदीकर त्या पक्षाकडे पाहतात आणि सहज त्यांना सुचतो, चंचू तशीच उघडी पद लांबविले. चंचू तशीच उघडी पद लांबविले, निष्काम देह निमाला श्रमही निवाले. अहो ह्या दोन ओळी मानवी जीवनाचा सार सांगून जातात. आता काय झालं ते सहज पाहिलं आणि त्यांनी सहज दिली स्पॉन्टेनियस. चंचू तशीच म्हणजे चोच उघडी आहे. आपल्याला माहित आहे काय होतं मरून पडल्या पक्षाची अवस्था काय असते? अस्ताव्यस्त पंख, अस्ताव्यस्त पाय, चोच उघडी आहे, हे सगळे दिसायला लागतं. पण कवीला चंचू तशीच उघडी पद लांबविले, पाय अस्ताव्यस्त आहेत, निष्काम देह निवाला श्रमही निवाले. संपलं सगळं, काहीच करण्याची गरज नाही. माणसाच असंच आहे, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत उडून घ्या, फडफडून घ्या. एकदा मेल्यानंतर कुणीही आपलं नाही, कुणीही आपल्याजवळ थांबत नाही. अहो आपण तरी विंटाळच पाळतो. दुसऱ्या जगामध्ये या पृथ्वी तलावर असा एकमेव माणूस आहे. माणूस मेल्यानंतर माणसाला स्पर्श करणं विंटाळ, किंवा मेलेल्या माणसाला दफन केल्यानंतर काही दिवस आपण
म्हणजे लक्षात घ्या की माणूस हा एकमेव पृथ्वीवरचा पक्षात विंटाळ नाही, प्राण्यात विंटाळ नाही, स्पर्श अस्पर्श नाही, तर माणसामध्ये मात्र अशा पद्धतीचा विंटाळ, म्हणजे की आपण कितीही खूप मोठे श्रेष्ठ स्वतःला मानतो पण प्रत्यक्षामध्ये आपण आपला स्पर्श सुद्धा आपल्याला चालत नाही, हे व्यवस्थेपासून चालत आहे. म्हणजे की पक्षी मृत्यू पावला तरी आपण दुरून जातो पण कवी कलावंत हा त्यापासून दूर जात नाही आणि त्या कवितेकडे म्हणजे साधारणतः पक्षाकडे पाहून कवीच्या मनातली भावना कवी स्पॉन्टेनियसपणे अचानकपणे त्याला ओळी सुचतात आणि ते व्यक्त करतात आणि त्या ओळी ह्या मानवी जीवनाच्या समग्र जीवनाचा समग्र सार आपल्याला असलेला दिसून येतात. म्हणजे एक एक कविता, एक एक कवितेची ओळ, एक एका कादंबरीचा सार सांगून जाते. म्हणजे एखादा कलावंत 400-500 पानाची कादंबरी लिहित पण कवी हा एका ओळीमध्ये त्या सगळा सार सांगून जातो. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीच्या अशा अनेक व्याख्या आपल्याला या पाश्चात्य साहित्य विचाराच्या अनुषंगाने आपल्याला पाहता येतील. दुसरी एक व्याख्या आहे बघा, द बेस्ट वर्ड इन द बेस्ट वर्ड, म्हणजे उत्तम वेचक आणि निवडक शब्दांची आकर्षक मांडणी म्हणजे काव्य. आता शब्द कसे पाहिजेत? चांगले पाहिजेत, निवडक पाहिजेत, त्याची मांडणी सुद्धा कशी आकर्षक पद्धतीने केली. म्हणजे आपण काय सांगतो ते दुसऱ्याला कळलं तर पाहिजे, आपण सांगतो ते दुसऱ्याला कळत नसेल तर आपल्या लेखनाचा काही अर्थ नाही. कारण की आकर्षकपणा लोकांना वाटलं पाहिजे की ऐकावं असंही वाटलं पाहिजे आणि ती ती जी शब्दाची निवड जी असते ती सुद्धा वेचक अशा पद्धतीची, ती निवडक अशा पद्धतीची असली पाहिजे. म्हणजे त्यातून अर्थ, द बेस्ट वर्ड, उत्तम अर्थपूर्णता त्यामध्ये असली पाहिजे. म्हणजे क ला क, ट ला ट जोडणे म्हणजे कविता नव्हे. कलाकटलाट जोडायचं म्हणजे यमक साधलेली कविता झाली. साधारणतः अलीकडच्या काळामध्ये हा खूप मोठा, म्हणजे मधल्या काळात होता तो पंडिती काव्यामध्ये, वेगवेगळ्या पद्धतीनं किती शब्द असले पाहिजेत, किती वाक्य असले पाहिजेत, हा जो भाग आहे अलीकडे गझलमध्ये तो आहे. मात्र त्याला खूप प्रचंड अर्थपूर्णता असते, प्रचंड अर्थपूर्णता असते, प्रचंड चिंतनातून त्या पद्धतीने ती आलेली असते. चिंतनातून जरी गेयता आली तर काही हरकत नाही, चिंतनातून शब्दाला शब्दाची टला ट अशा पद्धतीने आलं तरी हरकत नाही. पण अलीकडच्या काळामध्ये टला ट जोडणे, र ला र जोडणे म्हणजेच कविता अशा पद्धतीने येत आहे, याला कविता म्हणायचं नाही, याला कविता म्हणायचं नाही. म्हणजे द बेस्ट वर्ड, त्यात अर्थपूर्णता असली पाहिजे, त्यात विचार असला पाहिजे, दुसऱ्याला उपदेश करणारी त्यामध्ये ताकद शक्ती असली पाहिजे, तरच त्याला कविता म्हणायचं, अन्यथा त्याला आपला कविता म्हणता येणार नाही. म्हणजे पाश्चात्य अभ्यासकांनी ते सांगितले आणि भारतीयांनी काही वेगळं सांगितलं. म्हणजे आपण सुरुवातीला मी भामाची व्याख्या तुम्हाला सांगितली, शब्दार्थ सहित काव्य काय, याच्यात द बेस्ट वर्ड द बेस्ट ऑर्डर, याच्यामध्ये त्यात काय फरक आहे, किती फरक आहे? शब्द आणि अर्थ याचं संहितत्व, जे शब्द आपण सांगतो ना ते शब्द हे कसे अर्थपूर्णच असले पाहिजे. म्हणजे द बेस्ट वर्ड इन द बेस्ट ऑर्डर, उत्तम शब्दाची आकर्षक मांडणी म्हणजे कविता. म्हणजे कविता ही अशा पद्धतीने असली पाहिजे. म्हणजे कवितेला साहित्याला मर्यादा येत नाही. पाश्चात्य अभ्यासकांनी आपलं चिंतन त्या ठिकाणी व्यक्त करत असताना अशा पद्धतीने वेगवेगळे आयाम सांगितलेले आहेत आणि सांगताना त्यांनी एका एका व्याख्येतून कवितेचं एक एक वैशिष्ट्य सांगितलेलं आहे. वैशिष्ट्यपूर्णता, म्हणजे साहित्य वैशिष्ट्यपूर्ण असले पाहिजे,
हे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढची एक व्याख्या आहे की एडगर एलन पो नावाचा रिडीमिंग क्रिएशन ऑफ द ब्युटी, थोडस शॉर्ट मध्ये घेतो मी, म्हणजे सौंदर्य आणि तालबद्ध रचना मर्यादा येते, आपल्या मर्यादा सांगायला पाहिजे. सौंदर्यपूर्ण आणि तालबद्ध रचना म्हणजे काव्य, द रिदिमिक रिदिम रिदम या अर्थाने तालबद्धता, म्हणजे कि तालबद्ध आणि सौंदर्यपूर्ण असेल तर त्याला काव्य म्हणायचं का? मग म्हणजे आता हा साहित्याच्या दृष्टिकोनातून हा गंभीर विषय आहे की केवळ तालबद्ध यात म्हटलं र ला र ट ला ट म्हणजे ठेका सापडला की कविता, आणि सौंदर्यपूर्णता म्हणजे दुसऱ्यांना भावली कविता की ती खूप चांगली आहे, फक्त भावण्यापुरती शब्द फेक करायची, त्यांना मर्यादा पडते. त्याचं कारण काय? कुठल्याही कवितेचं कुठल्याही साहित्याचं हे अंगभूत सौंदर्य असलं पाहिजे, अंगभूत सौंदर्य असलं पाहिजे, म्हणजे की वरवरचं सौंदर्य, म्हणजे साधारणतः एखाद्या स्त्रीनं दागिने घालणं, प्रचंड दागिने घालणं म्हणजे ती सुंदर दिसते असं नाही. दागिने खूप घालून सुंदर दिसते असं नाही, दागिने नसतानाही स्त्री सुंदर दिसते, ती सौंदर्यपूर्णता, ते अंगभूत सौंदर्य, तिच्या विचाराचं सौंदर्य. अंगभूत म्हणजे काय? तिच्या विचाराचं सौंदर्य, तिच्या मनातील अभिव्यक्तीचं सौंदर्य, तिच्या मनातील आपलेपणाचं सौंदर्य. माणूस म्हणून समोरच्या व्यक्तीला दिल्या गेलेल्या, म्हणजे माणूस म्हणून समोरच्या व्यक्तीला समजावून घेण्याचं सौंदर्य, हे निकष आहेत. सौंदर्य म्हणजे केवळ अंग भरून दागिने घालणं म्हणजे नाही. साहित्यामध्ये कवितेचं सौंदर्य म्हणजे ती फक्त भावली पाहिजे, किती चांगली आहे अशी फक्त वाटली पाहिजे, पण चांगली नसते अशा कवितेला आपल्याला कविता म्हणता येतं का? खरं तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या मर्यादा आपल्याला पाहायला येतात, कारण की साहित्याचा हेतूच मुळामध्ये साहित्याचा हेतूच मुळामध्ये मानवी जीवन सुखर करणे. पोएट्री इज द क्रिटिसिझम ऑफ लाईफ, क्रिटिसिझम ऑफ लाईफ, जीवनावरचं भाष्य. साहित्य कशाला म्हणायचं? जीवनावरचं भाष्य. जीवन म्हणजे काय सांगणे त्याला साहित्य म्हणायचं. साहित्यानं जीवनाचा उलगडा केला पाहिजे, साहित्याने मानवी जीवनातील जी संकट आहे ते दूर सारण्यासाठी मार्ग दाखवला पाहिजे, साहित्याने मानवाला सुखर मार्ग दाखवला पाहिजे. हे वाईट आहे हे चांगलं आहे हे स्पष्टपणे सांगण्याची ताकद साहित्यामध्ये असते. या संकल्पनेच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी चर्चा केलेली आहे. आता खूप मोठा विषय आहे, केवळ साहित्य यावरतीच आपल्याला या ठिकाणी थांबावं लागतं. खरं म्हणजे वेळ व्याख्यानमालेचा वेगवेगळ्या पद्धतीचा आहे, त्यामुळे मी सगळ्या संपूर्ण आपले महाविद्यालय महाविद्यालय ती प्राचार्य त्या ठिकाणी असलेले सर्व संस्था पदाधिकारी आणि आमचे सहकारी मित्र तिन्ही विभागाचे विभाग प्रमुख आणि त्यांचे सहकारी यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. खूप धन्यवाद सर. आज आपण पाश्चात्य साहित्य अनुषंगाने अतिशय सविस्तर विचार मांडला. पाश्चात्य साहित्य स्वरूप आणि भारतीय साहित्य स्वरूप असा तुलनात्मक केलेला विचार नक्कीच विद्यार्थ्यांना अभ्यासपूर्ण असा ठरेल. आपले खूप स्वागत आणि खूप आभार.
यानंतर हिंदी विभागाचे व्याख्यान संपन्न होणार आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी या ग्रुपवर या लिंकवर आपण उपस्थित राहावे. खूप धन्यवाद सर. धन्यवाद धन्यवाद सर. सर्वांनी पहिल्यांदा दिलेल्या लिंकवरच जॉईन व्हायचं आहे. दुसरा कार्यक्रम आपला लवकरच सुरू होणार आहे. 5 मिनिटात सुरू होणार आहे.